नमस्कार बालमित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याचं वर्णन करणारी असा रंगारी श्रावण ही कविता पाहिली. इंद्रधनुष्याची कमान, थुईथुई नाचणारा मोर, रंगीबिरंगी फुलं, पानं, धोधो बरसणारा पाऊस इत्यादी गोष्टींचं वर्णन अचूकपणे या कवितेत केलेलं आहे. आता आपण या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न असा आहे, खालील चौकटी पूर्ण करा. कवीने श्रावण महिन्याला दिलेली नावे, पहिलं नाव आहे रंगारी श्रावण, कलावंत श्रावण आणि खेळगा श्रावण, अशी तीन नावे कवीने श्रावण महिन्याला दिलेली आहेत. नंतर दुसरा प्रश्न आहे, प्रश्न तयार करा, श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. कसा प्रश्न तयार होईल बघा, याच्यावरती कवीने कवितेत कोणत्या मराठी ऋतूचे वर्णन केलेले आहे, मग याचं उत्तर श्रावण असेल. दुसरं आहे, इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर आता बघा, आपल्याला इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. तर कवीने आकाशात दिसणाऱ्या सप्तरंगाच्या बाणास काय म्हटले आहे असा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर आपलं ॲटोमॅटिक येईल इंद्रधनुष्याचा बांध. हे दोन प्रश्न तयार करा यामध्ये विचारलेले आहेत. नंतर प्रश्न तिसरा पहा, अर्थ सांगा. याच्यामध्ये पहिला आहे रंगारी, दुसरा सृष्टी, तिसरा झुला आणि चौथा खेळगा. यात रंगारी म्हणजे रंगविण्याचा धंदा करणारा, तर सृष्टी म्हणजे निसर्ग, झुला म्हणजे झोका आणि खेळगा म्हणजे खेळ खेळणारा, असे चारही शब्दांचे अर्थ तयार होतात. यानंतर प्रश्न चौथा, आकृती पूर्ण करा. श्रावण महिन्याची विविध रूपे, मग कुठले कुठले रूपे दिले, तर बघा एक आहे खट्या श्रावण, खेळगा श्रावण, कलावंत श्रावण आणि चौथा आहे रंगारी श्रावण. ही आकृतीमध्ये वेगवेगळी नावं आपल्याला देता येतील. पुन्हा भेटूयात नवीन पाठ आणि नवीन स्वाध्यायासह. धन्यवाद.